शिवोले डबल मर्डर प्रकरणात समर्थित दोघ जण पोलिसांच्या ताब्यात. खून जातना पहिल्या साक्षीदारानच दिली माहिती. देखून खुन्यांग रोखडीत झाली अटक. आरोपी 7 दिवसांचे पोलीस कस्टडीत. गोयान मनेलो राष्ट्रीय पत्रकारिता दिस. पत्रकारांकय करून दितले पेन्शन स्किमीचो लाव. पण पिरायेची मर्यादा कितली दवरची ह्याचेर आधी करतले विचार, म्हणटा मुख्यमंत्री प्रमोद सावंत. येवकार, हांव जवाहर बर्वे. पळयात खबरो विस्तारान. डबल मर्डराच्या आरोपा खाला सोमार दिसा शिवोले दोगांक अटक जाली. आयतारा राती कडेन मार्था लोबो आनी व्हेराल लोबो ह्या दोगांचोय मारना शिवोले तेंच्याच घरांत खून केल्ल्याचें उक्ताडार येयलें. पूण खुनी फाटल्यान तेस्तुमेत दवरून गेल्ले. तेणेच घरच्यांक तेंच्या खुनाची खबर दिली. दोगांय आरोप्यांक पुलिसांनी 7 दिसांची कस्टडी दिल्या. अणजुणा पुलिसांनी सोमार दिसा 19 वर्सां पिरायेचे रोविना लोबो आनी 28 वर्सां पिरायेचो तिचो वांगडी शुभम राज्यबल्लीक पुलिसांनी अटक केली. तेंच्या विशीं म्हायती रोविनाचो घो जुलियनान पुलिसांक दिली. जुलियोक मार्था आनी व्हेरा हांणी वाडयल्लो. जुलियो बरोबर काजार जाल्या उपरांत रोविनाय त्या घरांत आयिल्लें. पूण घोवाच्या घरचीं तांकां पिडपाक लागिल्ल्यान ताणें मारपाचो प्लान केलो. आपल्या चुलत्याची जतनाय घेवपा खातीर रोविनान सुभान रायबल्ली घाडिल्ल्याचें मुळाव्या तपासांतल्यान दिसून येता अशें पुलिसांनी सांगलें. खुना खातीर धार काडिल्लीं आवतां वापरिल्लीं आनी ताचेर पेडलस्टायल फॅनान हल्लो केलो आनी उपरांत कोयत्यान चाचयली. ह्या जोडप्याक 2 भुरगीं आसात. 7 वर्सांची चली आनी ल्हान चलो आसा. सो लेट लास्ट नायट वी हॅड गॉट अ कॉल सेईंग दॅट देर इज अ डेड बॉडी ऑफ 2 विमेन इन 1 हाऊस इन शिवोले इन मारना. सो इमिजिएटली SDPO गजानंद अँड PI ऑफ अंजुना सूरज अँड PI मापसा तुषार ऑल 3 ऑफ देम वेंट टू द स्पॉट अलॉंग विथ देअर टीम्स. Because it was a murder case, FSL and dog squad were also immediately informed, and after verification it was found that there was grievous head injury to 2 women and they were found to be dead. Immediately investigation was started and teams were created under both the PIs Suraj and Tushar, which was supervised by SDPO Gajanand. And we were not able to locate the wife of Julio and her younger son. So immediately we started searching, and during the search we found the lady Rovina with one person called Subhan Rajbali, and we brought both of them for questioning. During questioning they confessed that they had planned the murder of the 2 women because there was some ongoing family dispute and they had some old issues going on, and we have recovered a koita, and we have also done forensic examination of the spot. Investigation is in the very initial stages. Both accused persons have been interrogated, and so far investigation is on track and we will keep updating you. We found them in North Goa only. They were at one place. We had found them and the bike that was used to move from the scene of crime to the place where we found. Weapon was a koita. We have recovered 2 koitas. We will send both koitas for forensic examination and to conclude that they were being used in the crime. It was with them or it was from somewhere else? Where have we found them? In the jungle. We have, with their help, we found it thrown in a jungle. Did they confess their crime? Yes, they have confessed. So both of them were involved in the murder, or only the man was? Both of them were involved. We are ascertaining whose role was what exactly. So what reason? They had some ongoing family dispute, and the lady accused is alleging that she was being maybe harassed by the 2 ladies who are deceased. So we are looking into all of those things. Sir, lady hired that man like I said, we are ascertaining the exact role of each of the accused, but that man is involved. Sir,
सर आजकल गोवा में क्राइम बढ़ रहा है और फरवरी में और एक तक विलास मेहता उसका मास्टरमाइंड भी आज तक पता नहीं चला है उसके बारे में आप क्या बता रहे हैं मैडम ये वाला केस पे अभी हम लोग वील डिस्कस दिस केस बिकॉज दैट केस इज ऑल्सो अंडर इन्वेस्टिगेशन सो सी वी हैव टू अप्रिशिएट द एफर्ट्स ऑफ PI अंजुना SDPO दैट दे वर एबल टू इमीडिएटली सॉल्व द क्राइम एंड येस्टरडे वॉज Sunday it was holiday right after Diwali but their teams were present they were very alert and within 2 hours or 3 hours max they caught both the accused so the police is putting in best effort Goa 365 खातिर शिवोली चान संदीप कामुलकर आणि अर्जुन चान क्लिंटन डिसोजा लग्नाच्या रजिस्ट्रेशना खातिर आता रजिस्ट्रार ऑफिसात परत परत खेपो घालचे पडचे नात ऑनलाइन नोंदणीची तरतूद केल्या तसेच विजेच्या नव्या कनेक्शना खातीर ऑनलाईन पोर्टल लॉन्च केला विजेच्या लोडात बदल करूंक जाय नाव व कॅटेगरीत बदल करपाक जाय जाल्यार ते ऑनलाईन करपाक मेळटले नॅशनल इन्फॉर्मॅटिक्स सेंटराचे मदतीन रजिस्ट्रेशन डिपार्टमेंटान लग्नाचे नोंदणीचे वेब पोर्टल तयार केला फकत तुमची माहिती भरपाची गरजेची कागदपत्रां अपलोड करप ऑफिसराची अपॉइंटमेंट घेवप आणि लग्न नोंदणीच्या डिक्लेरेशना वेळार फकत सयो करपाक ऑफिसात वचप आता मॅरेज रिकॉर्ड इलेक्ट्रॉनिक्स फॉर्मेटात ऑनलाईन उपलब्ध करून दितले हेच धर्तेर 20 खात्यांनी त्याची वेबसाईट चालू केल्या गरजेच्या कागदपत्रांच्यो स्कॅन केल्यो कॉपी ऑनलाईन अपलोड करप गिरायकाक SMS वा मेलींतल्यान कळयतले मुख्यमंत्री प्रमोद सावंत आणि वीज मंत्री निलेश काब्रालान या वेबसाईटीचे उक्तावण केला डॉमेस्टिक ऑनलाईन ऍप्लिकेशन्स त्यांचं लोड चेंज करत बाकीचे करत पाकिस्तान डॉमेस्टिक कनेक्शन्स ऑल ओव्हर द वर्ल्ड अप्रॉक्सिमेटली इट विल बी द मोर दॅन 7 लाख कनेक्शन्स राईट 7 लाख कनेक्शनांच्या पेक्षा चढ लोकांक जेका जेका चेंजीस करपाक जाय नवीन कनेक्शनां करपाक जाय म्हणजे सगळ्या लोकांक ह्या कार्यक्रमाचो फायदो जाता एक मॅरेज रजिस्ट्रेशन जर करतले जाल्यार कमीच कमी एका मनशाक 340 रजिस्ट्रेशन ऑफिसान वचचे पडटा कमीत कमी 3 आणि तितूर करून जर मातसो म्हणजे रजिस्टर जर मातसो असो तसो आसा जाल्यार 540 मारचो पडटलो आता मातशें बरें आसा सर वेवस्थीत 340 पळयताले ओके आता ते 340 वयचे पडचे ना ह्या मुद्दाम सांगता आता मॅक्झिमम म्हणजे रजिस्टर हांगा सर उंदी मात लास्ट सिग्नेचर 2 सिग्नेचर्स उंदी पडलो 2 सिग्नेचर 10 मिनटाच्या भितर तो सगळो कसलोच प्रोसेस जाता तेजी सर्टिफिकेट ऑनलाईन करून धाडून दिवपाचो इवन जो फीस ही कॅन पे ऑनलाईन फक्त जर सिग्नेचर कर आणि घरात आणि ते बी विथ फिक्सिंग द अपॉइंटमेंट नॉट म्हणजे तू आज लास्ट दिसा गेला फाल्यां येऊ परत अपॉइंटमेंट घे ना तू तुझी अपॉइंटमेंट फिक्स कर चल तेचं सिग्नेचर कर आणि घरात चल पोस्ट कोविड आम्ही बरेचशे फावटी आमचो ॲक्च्युली आमच्यो सगळ्यो सर्विसीस ऑनलाईन हाडपा खातीर आमचो एट प्रेझेंट 71 आमचो कॉमन सर्वीस सेंटर इट इज 76 कॉमन सर्विसीस सेंटर एक्टिवेट जाला वीच इज द आय टी डिपार्टमेंटाच्या वतीन वेगवेगळी कॉमन सर्विसीस सेंटर वेगवेगळ्या ग्राम पंचायतीनी आसा म्हणजे ज्याका दिसता की बाबा ना हांव ऑनलाईन घरा कडेन करूं शकना यू कॅन गो इन द कॉमन सर्विसीस सेंटर आणि तो कॉमन सर्विसीस सेंटराच्या वतीन ती ऑनलाईन सर्वीस फेसिलिटी जी आसा हाचो बेनिफीट घेऊ शकता म्हणजे ऑनलाईन मॅनेजर म्हणल्यार कितें आसा की आमचे पयलीं ऑफिसान येवन टायम घेवंक पडटालो आतां आमकां खबर आसा की ऑनलायन सिस्टमा भितर आमची स्कुलाची भुरगीं ऑनलायन शिकपाक हे विशयाचेर ऑनलायन अपॉयंटमेंट घेवपाचो आनी हो विशय पयलीं ऑनरेबल CM लॉन्च केल्लो आसा तांची डॉमेस्टीक कनेक्शनाची ऑनलायन सर्विसीस तेजी जे एप्लिकेशनां फॉर्म लागता ती सगळी स्कॅन करून अपलोड करून जे टायम तांकां कन्वीन आसा किंवा डिपार्टमेंटाचो JEE तेंचे इन्स्पेक्शन करपाक सगळ्यो गोश्टी ऑनलायन सिस्टमॅटिकली आमी केल्ले आसात गोंयचे जनते खातीर ह्यो विशय ऑनलायन करून मातशे पयलीं पयलीं त्रास जातले पूण सिस्टम बसतरी इतले इजी जातले की ज्यो गोश्टी पयलीं फायल घेवन कोण तरी दवरतालो हे इश्यू जावचे ना कित्याक ताका ऑटोमॅटीक ट्रॅकिंग आसतले ऑटोमॅटीक ताका खंय फायल गेली खंय पावली कोणा कडेन आसा हे सगळ्यो गोश्टी तांकां घरा बसून कळटले आनी बॅकहँड आमच्या पावर डिपार्टमेंटाचे ऑफिशियल आमचो सेक्रेटरी आसा तशेंच आमचे बाकीचे CE आसा ते ट्रॅक करतले की कोण काम करना जाय गोवा 365 खातीर पणजेच्या छामचारी आता घेऊ एक लहान सुविसव विसव उपरांत येवकार पळोवया फुडल्यो खबरो पत्रकारा खातीर पेन्शन येवजण चालीक लायतले
पण पिरायेची मर्यादा कितली दवरची हेचेर विचार करून फुडे वयतले, मुख्यमंत्री प्रमोद सावंतान सांगले. पत्रकार दिसा निमतान घडून हाडलेले कार्यावळीत तो उलयतालो. पत्रकारीच्या मळार मोलादीक वापर करपी पत्रकारांचो ह्या वेळार पुरस्कार भेटोवन भोवमान केलो. तशेंच उत्कृश्ट फोटो काडपी फोटोग्राफराचोय भोवमान जालो. रोख रक्कम आणि प्रमाणपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप असा. रिगार्डिंग द सेकंड, म्हणटा की पेन्शन ॲक्च्युली 60 वर्षाच्या उपरांत, म्हणजे जे दोज वर रिटायरिंग फ्रॉम द पत्रकारिता पेन्शन सुरू जाता. बट ड्यू टू कोविड, म्हणजे जसं बाकीच्या इंडस्ट्रीजचे फटको बसतो तसो पत्रकारितेरी खूप मोठ्या प्रमाणात खूप जणांक आपल्यो नोकऱ्यो गेल्यो लोकांच्यो. बट ताज्या खातीर म्हणजे आफ्टर 50 तुवें पेन्शन सुरू करपाचे अशें म्हटलां, विच इज द 7500 पेन्शन वी आर स्टार्टींग एट द एज ऑफ 60, म्हणजे रिटायर्ड जाल्या उपरांत. बट आतां तुका हांव एश्युरंस दिना बट एग्जॅक्टली कितलो नंबर आसा, बट पॉझिटिव्हली एक विचार करता. आय एम नॉट सेईंग द 50-55 कितें तरी, म्हणजे हांव 60च्या सकयल येवन पॉझिटिव्हली हाजो विचार करपाची सरकाराची तयारी आसा. तुमचो डायरेक्टर तुमच्या बरोबर बसून एक कितें तरी एका एज ह्या फॅक्टराचेर येतलो आनी पेन्शन कितली ह्याय फॅक्टराचेर येतलो, जेणे करून आमी एटलिस्ट वी कॅन स्टार्ट फ्रॉम द जानेवारी ना जाल्यार फेब्रुवारींतल्यान तरी आमी ताजेर येता आनी तोय विशय जो आसा हो आमी सुरू करता. बट हांव तितूनय पळयतालो की पत्रकारितांच्या खातीरूय बी खंय तरी येवजण कितें तरी हाजो विचार जावपाक जाय आशिल्लो. बट आमी गोंय सरकार कशा पद्दतीन येवजण हें करप ताजेरूय आमचो विचार सुरू आसा. पण हाकाच धरून आमी स्वयंपूर्ण गोंय हो कन्सेप्ट राबयता आनी स्वयंपूर्ण गोंय हो कन्सेप्ट इतक्याच खातीर 60 वर्सां गोंयाक मुक्त जावन पुराय जाली. आनी 60 वर्सां पुराय जाल्या उपरांतय जेन्ना आमी गांवागांवांतल्यान भोंवता तेन्ना आमच्या मूळ गोंयकारांची समस्या म्हाका दिसून येता. फकत पेन्शन येवजण न्ही जाल्यार पत्रकारां खातीर हेर येवजणांचोय विचार करतले अशें मुख्यमंत्र्यान सांगले. फुडल्या वर्सा गोंय मुक्तीचे 60वें वर्स मनयतले. ह्या निमतान गोंयभरच्या पत्रकारां खातीर साबार कार्यावळी घडोवन हाडटले अशें मुख्यमंत्री प्रमोद सावंतान सांगले. फुडलें वर्स जेका आमी म्हणटा की हें 60वें मुक्ती दिनाचें वर्स आसा, तेती ह्या 60वें मुक्ती दिनाच्या वर्सा नक्कीच आमकां पुराय वर्सभर विविध कार्यक्रम करपाक जाय आनी त्या विविध कार्यक्रमांनी सगळ्यांत व्हडलो रोल हो पत्रकारितेचोय आसतलो. त्या खातीर फुडल्या वर्सा खातीर येवजण्यो आमी आखता आसतना म्हणजे जितके पुराय गोंयांत जे पत्रकार आसा तांच्याय खातीर वेगवेगळे कार्यक्रम जे आसा हे मुक्ती दिनाच्या निमित्तान दवरले वयतले. गोवा 365 खातीर पणजेच्यान इर्शाद शेख. रायनयत सोडलेल्या कॅमिकलाचा रिपोर्ट अजूनही येऊंक ना, ह्या प्रकरणाची खरसाणीन चौकशी जावची. तशेंच जापसालदार आशिल्ल्यांचेर खर कारवाय जावची. सोमार दिसा कुट्टरेचो आमदार आलेक्स रेजिनाल्ड लॉरेन्सान मागला. राशोलचे न्हयत कॅमिकल आशिल्ले उदक सोडलां हे कळ्ळ्या बरोबर फाटल्या सप्तकांत राशोलकारांक धपकोच बसलो. हेच न्हंयचे उदक कुशीच्या शेतांत वता, लोकांची गोरवां हांगाचे उदक पियातात, देखून हे उदक धोकादायक जावन रावलां. पंचायतीन कॅमिकला विशयी पुलिशेंत कागाळ केल्ली. फॉरेन्सीक टिमीन उदकाचे सॅम्पल व्हरून चाचण्यो घेतल्यात. FDA कडे इक्विपमेंट सारक चेक करपाक, वी आर टॉकिंग ऑफ हेल्थ, FDA को इक्विपमेंट सारकी चेक करपाक, हेल्थ पोल्युशन कंट्रोल बोर्डा कडे सारकी इक्विपमेंट ना सारकी पोल्युशन कितें जाता तें चोवपाक. दीस इज आवर स्टेट ऑफ अफेर्स आनी आमी शार्ट फुलेन कितें उलयताय म्हाका सोमना. हो गव्हर्मेंट पोल्युशन कंट्रोल बोर्डाक सांगूंक जायना कितें कॅमिकल तो आमी कोणाक दितले, म्हणजे ऑन अप्रॉक्सिमेशन वी आर गोईंग टू कॅच पीपल. दीस इज द स्टेट ऑफ अफेर्स. मागीर रिक्वेस्ट गव्हर्मेंटाक instead of you know wasting your time talking, like for example what I am doing now, I am not talking, I am only doing my work, you know, get to work and put these things in order. Let FDA have the best equipment, let all duplicacies, let body medical body duplication data je pad ami issue sogle raise kele, medicines duplicate jata hai. A community which that did duplication in hardware is now entered, same community has entered medicines. Every chance they will do duplications of medicines, then check zavajai.
तुगेले फूड प्रोडक्ट चेक जावपाक जाय, अनऑथराइज यूज ऑफ केमिकल्स इन फूड्स चेक जावपाक जाय, कांय एक चेक जावना. मगे चॅलेंज मिनिस्टरान, मगे चॅलेंज एफडीएक, लेट देम टेल मी वेर दे हॅव चेक्ड, गिव मी द रिपोर्ट फॉर द लास्ट 50 फॉर द लास्ट 3 मंथ्स वेर यू चेक्ड एंड वॉट यू चेक्ड, कांय आसपाना. मगे चॅलेंज, ओपन चॅलेंज. पोल्युशन कंट्रोल बोर्डान सांग न्ही आपणाको अमके टेस्ट केला आनी आपणा अमके मेळ्ळो म्हणून, तेंकाय चॅलेंज सांगा. हे ओस्त जाग्यार गेले, सी द पीपल लुक अप टू यू. टुडे ऑन द प्रेस ऑफ अ बटन यू आर गेटिंग वॉट केमिकल इज वेर. इन अनदर फ्यू डेज पीपल विल टेल यू वॉट केमिकल इज देअर अँड दे विल टेल यू वॉट केमिकल अँड हू हॅज पुट. म्हणजे यू विल लॅक बिहाइंड, यू विल तुमकां फाटी पडले, लोक मुखार वयतलो आनी तुमी फाटी पडले डिपार्टमेंट. सो मगे मागणें गव्हर्मेंटाक डिपार्टमेंटाक लक्ष दिले हेजेर, वॉन करे उलोवपाचे, कोणा उलयता उलय न्ही, काम करपाक लागाय मातशें. आनी यु नो देर इज हार्डली 1 year फॉर इलेक्शन्स, 1 and a half year, 1 year, 3 months or 4 months फॉर इलेक्शन्स. प्लीज कंटिन्यू, प्लीज डू दॅट वर्क. द पीपल लोकांगे आमगे लक्ष लोकांचे जाय न्ही, हे मगे गव्हर्मेंट. हेच न्हंयचे उदक वाठारांतले लोक वापरतात, देखून लोकांच्या जिवितांक भय निर्माण जाला. तशेंच वाठारांतल्या शेतांचेरूय त्याचो वायट परिणाम जातलो. पळयात रेजिनाल्डाचे म्हणणे. एग्रीकल्चर म्हणाली मगे बॅकबोन. हांव एग्रीकल्चरा लागून मगे काम आहा ते हांव जाणा देव जाणा. सो ते आमगे बरे उदक तीन केमिकल घायले, तीन टँकर बी पाक कोत्ताय. देर आर डाउट्स, तें कितें जाल्यार घायला आसता काय कितें जाल्यार रोखयला आसता थिंगा, डाउट्स आहा. सो वी सेंड इट फॉर टेस्टींग. आय इमिजिएटली कॉन्टेक्टेड द पोल्युशन बोर्ड. जाय जाण जायत उलयले, जाय जाणांक जायत कमेंट मारले, बट काम करप आमगे आसता. आमी काढले आनी ओकडे हे केले, ओकडे पोल्युशन कंट्रोल बोर्डात आले, पोल्युशन कंट्रोल बोर्डान टेस्ट केले. ना पोल्युशन कंट्रोल बोर्डा कडेन स्पेसिफीक टेस्ट करपाक आजून देखून कांय फेसिलिटी ना. जस्ट इमेजीन आवर पोल्युशन कंट्रोल बोर्ड, दे कांट टेल वॉट एसिड इट इज, दे ओनली सेड दॅट इट इज एसिडिक. सो बेज्ड ऑन द बेज्ड ऑन द केमिकल्स, चोड केमिकल आहा ते भाशेन ते, सो दे आर थिंकींग इट इज एनएसीएल, दे आर थिंकींग इट इज सोडियम क्लोरायड, दे आर थिंकींग इट इज समथींग वीथ सल्फर. दे स्टील डोंट नो वॉट इट इज. दे आर गिव्हन मी द टेस्ट रिपोर्ट, ना दे आर एस्युमिंग. आय हॅव टोल्ड द पुलीस टेक ऍक्शन, फाइंड आउट हू हॅज डन इट. माय जॉब इज टू टेल द पुलीस अँड इन्वेस्टिगेटिंग एजन्सीज टू ऍक्ट ऑन इट. गोवा 365 खातीर सालचेतच्यान रमेश नायक राऊत. परतून घेऊ एक व्यावसायिक विसव. विसव उपरांत परतून एकदां येवकार पळया उरिल्ल्यो खबरो. 17 and 18 November गोंयांतल्या कांय सुवातांनी पावस पडूं येता, हवामान खात्यान अदमास उक्तायला. अशें आसलें तरी हवामान खात्यान नुस्तेकारांक मात कसलीच सुचोवणी दिवंक ना. 17 and 18 November गोंयांतल्या कांय सुवातांनी पावस पडूं येता, हवामान खात्यान अदमास उक्तायला. अशें आसलें तरी हवामान खात्यान नुस्तेकारांक मात कसलीच सुचोवणी दिल्ली ना. सोमारा आनी मंगळारा गोंयांतलें हवामान सुकेंच उरतलें, मात 17 and 18 मात पावसाची दाट शक्यताय आसा. राज्यांत चडांत चड 35 degrees Celsius जाल्यार उण्यांत उणें 23 degrees Celsius तापमानाक तोंड दिवचें पडूं येता. मळब नितळ आसले तरी सांज वेळार थोडी भोव कृपा दाटिल्ली दिश्टी पडूं येतात. उत्तर आनी दक्षिण गोंयांत हवामान तशें सामान्यच आसलें, पणजे 35.5 degrees Celsius डिग्री तापमानाची नोंद जाली. मुरगांवांत 23 degrees Celsius दिसून आयले. गोवा 365 ब्युरो रिपोर्ट. ह्या वर्सा प्रेक्षकांक इंडियन सुपर लिगाच्यो 115 matches पळोवपाक मेळटल्यो. ह्यो मॅची डबल राउंड रॉबिन पद्दतीन खेळतले. पयले 4 पंगड रेग्युलर सिजनाक क्वॉलिफाय जातले. ह्या वर्सा प्रेक्षकांक इंडियन सुपर लिगाच्यो 115 matches पळोवपाक मेळटल्यो. ह्यो मॅची डबल राउंड रॉबिन पद्दतीन खेळतले. पयले 4 पंगड रेगुलर सिजनाक क्वॉलिफाय जातले. ह्या वर्सा 11 पंगड प्रतिश्ठेचे सर्तींत जेतेपदा खातीर झगडटले. आदलो जैतिवंत पंगड ATK मोहन बागानांत विलीन जाला. ताका लागून इंडियन सुपर लिगांत आतां एक बलाढ्य पंगडाक खेळटना पळोवपाक मेळटले. इंडियन सुपर लिगांत खेळपी पंगड ATK मोहन बागान, बेंगळुरू FC, चेन्नई FC, FC गोवा, हैदराबाद FC, जमशेदपूर FC, केरळा ब्लास्टर्स, मुंबई सिटी FC, नॉर्थ ईस्ट युनायटेड, ओडिशा FC आनी ईस्ट बंगाल.
दर एक पंगडाक चडान चड 35 खेळगडे रजिस्टर करून घेऊचे पडतले. तसेच उणेच उणे 5 आणि चडात चड 7 विदेशी खेळगडे एका पंगडात घेऊपाक मेळटले. गोवा 365 खातीर क्लिंटन डिसोजा. आणि आयशो गोवा 365 कोकणी खबरो हांगा सोंपतात. ह्यो खबरो तुमकां www.goa365.tv ही आमचे वेबसायटीचेर पळोवपाक मेळटल्यो. ते भायर फॉलो करात आमचो फेसबूक आणि ट्विटर अकाउंट. कोरोनाचे दीस घेवया जतनाय, दवरुया सोशल डिस्टन्स, वापरुया मास्क आणि सांबाळुया भलायकी सगळ्यांचीच. मेळुया परत पळोवपाक गोवा 365. मोगासो.